तुमच्या व्यक्तिमत्वात ताकद केव्हा येईल की अरे ह्याच्या व्यक्तिमत्वात एक ताकद आहे, स्ट्रेंथ ऑफ कॅरेक्टर, केव्हा येईल? मराठीमध्ये सांगायला एकदम सोपं वाक्य आहे, जीवनात जे करता आहात ते तुम्हाला समजलंय म्हणून करता आहात, तेव्हा तुमच्या व्यक्तिमत्वात ताकद येईल, स्ट्रेंथ ऑफ कॅरेक्टर. हे जे काही मी करतोय हे मी मला समजलंय म्हणून करतोय, मला पटलंय म्हणून करतोय, ओके, मला करायचंय म्हणून करतोय की हो हेच मला करायचंय. तुमच्या व्यक्तिमत्वात आपोआप ताकद येईल. तुम्ही दुसरा कोणतरी म्हणतोय, तिसऱ्या कोणीतरी सांगितलंय, समाजाने किंवा सरकारने कुठेतरी तुमची तशी समजूत करून दिली आहे किंवा तुमची पण आहे म्हणून तुम्ही ते करताय, हा नाही येणार ताकद व्यक्तिमत्वात, स्ट्रेंथ ऑफ कॅरेक्टर. एक क्षणभर आपण जेव्हा जीवन घडवण्याच्या प्रोसेसमध्ये असतो अशा काही काळात किंवा जीवनात असं असू शकतं की माणूस कोणातरी एखादी व्यक्ती असो, विचार असो, बद्दल ठरवतो की हे सांगतील ते मी ऐकणार आहे, पण हे सांगतील ते मी ऐकणार आहे हे मी स्वतंत्र विचार करून ठरवले, आंधळेपणाने नाही ठरवलेलं. हे सांगतील ते मी ऐकणार आहे. असू शकतं माणसाच्या जीवनात ते ज्याने त्याने ठरवायचं असतं की असं आपल्याकरता कोण आहे. आई असते, वडील आहेत, भाऊ आहे, बहीण आहे, शाळा किंवा कॉलेजमध्ये भेटणारे कोणी शिक्षक आहेत, चाणक्य मंडल असेल, तुम्हाला अपील होणार इतिहासातलं एखादं व्यक्तिमत्व असेल, जसं मी जे कायम अत्यंत आनंदाने नेहमी सांगतो, याही वर्षी सांगितलं की मला मुळे माझ्या लहानपणीच 5वीच्या आधीच विवेकानंदच सापडले आणि वाटलं ते आपल्याशी बोलतायत जरा, मी भाग्यवान आहे. पण मुद्दा आहे की हे सांगतील ते मी ऐकणार आहे हे आंधळेपणाने नाही ठरवलेलं, हे मी विचार करून ठरवलं, पटलंय म्हणून ठरवलं. एक शब्द आहे स्ट्रेंथ ऑफ कॅरेक्टर, कशात नाही येते. मग दुसरा फार छान शब्द आहे करेज ऑफ कन्व्हिक्शन. करेज ऑफ कन्व्हिक्शन म्हणजे काय की मला पटलंय म्हणून मी करतोय, कन्व्हिन्स्ड. whatever I am doing it because I am convinced that is the right thing to do, so I will do it, and then no matter what, किती अडचण येऊ देत, लोक टीका करू देत, वातावरण विपरीत असू देत, काही वेळा आधी अपयश येऊ देत, पण मी करणार आहे आणि मी जिंकणार आहे. हे जे धैर्य आहे हे कुठनं येतं? मग कन्व्हिक्शनला त्याच्या 1000 पट अर्थपूर्ण आपला भारतीय म्हणजेच मराठी, संस्कृत, हिंदी तो शब्द आहे श्रद्धा. श्रद्धेमधून निर्माण होणारं धैर्य आहे करेज ऑफ कन्व्हिक्शन.